लोकसभेपाठोपाठ विधानसभा निवडणुकाही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढणार आहे अशी माहिती माणिकराव ठाकरेंनी दिली आहे. तर लोकसभा निवडणुकीत नाशिक सिंधुदुर्ग जालना अमरावती या मतदारसंघात धुसफूस होती याची कबुली मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. राष्ट्रवादी पाठोपाठ काँग्रेसही निवडणुकांच्या तयारीला लागली आहे. सामनाच्या अग्रलेखात गुजराती समाजावर केलेल्या टीकेवर उद्धव ठाकरेंनी तातडीनं खुलासा करण्यामागे राजकीय मजबुरी असल्याचा निष्कर्ष काढला जातोय. नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी एकवटलेली गुजरात व्होट बँक उद्धवना महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीसाठी आता खुळवू लागली आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यातील खर्डा इथं घडलेल्या दलित तरुणाच्या खुनाच्या घटनेनंतर तब्बल 6 दिवसांनी जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड यांनी काल खर्डा इथं जाऊन पीडित कुटुंबियांची भेट घेतली. सुरुवातीलाच त्यांनी उशीर झाल्याबद्दल खेद व्यक्त करत पीडित कुटुंबाला शासनाकडून 5 लाखांची मदत जाहीर असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर अशा घटना वारंवार घडू नये यासाठी हे प्रकरण फास्ट्रॅक कोर्टामध्ये चालवणार असून विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केल्याचा देखील खुलासा मधुकर पिचड यांनी केला आहे. सिकंदराबाद दुरांतो एक्सप्रेसनं ट्रॅक्टरला दिलेल्या धडकेत 3 मजुरांचा मृत्यू झालाय तर 10 मजूर गंभीर जखमी झालेत. पुणे जिल्ह्यातल्या यवतजवळ खामगाव फाटा इथं असलेल्या रेल्वे क्रॉसिंगवर हा अपघात झालाय. हैदराबादहून मुंबईकडे जाणाऱ्या दुरांतो एक्सप्रेसनं रेल्वे लाईन ओलांडणाऱ्या ट्रॅक्टरला धडक दिली. यावेळी ट्रॅक्टरमध्ये 20 ऊस तोडणी कामगार होते. या क्रॉसिंगवरील गेट उघडे ठेवल्यानं हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर येते. नाशिक जिल्ह्यात बस आणि गॅस टँकरच्या धडकेत 4 ठार तर 15 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. गणेश दिलीप तिसगे आणि निखिल मोहन ईसापूर अशी मृतांची नावं आहेत तर इतर दोघांची ओळख पटलेली नाही. चांदवड इथल्या राहुल घाटात ही घटना घडलेली आहे. बस खामगावकडून नाशिककडे निघाली होती. टँकरमधून गॅस गळती सुरू असून मुंबई आग्रा महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. या अपघातामध्ये मृतांचा आकडा वाढण्याची देखील शक्यता आहे तर जखमींवर चांदवड रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परीक्षांच्या घोळा पाठोपाठ आता मुंबई विद्यापीठाच्या पुनर्मूल्यांकनाचा नवा घोळ समोर येतोय. 2012 पासूनच्या 1000 प्रश्नपत्रिकांचं पुनर्मूल्यांकन अद्याप झालं नसल्याची माहिती मिळते. परीक्षा झाली तरी पुनर्मूल्यांकनाचा निकाल लागत नसल्यानं विद्यार्थ्यांना नाईलाजानं केटीच्या परीक्षा द्याव्या लागतात. इंजिनिअरिंग लॉ बीकॉम तसंच व्यवस्थापनाच्या 1000 विद्यार्थ्यांना याचा फटका बसतोय. रत्नागिरीच्या नाटे समुद्र किनाऱ्यावरचा यशवंतगड विक्री प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व गडकिल्ल्यांचं महसुली दप्तर तपासण्याचे आदेश दिले. यशवंतगड हा 1952चा आधीपासून कागदावर मालक असलेल्या विश्वनाथ पत्की यांच्या ताब्यातून रवींद्र परकर यांच्या ताब्यात पुढील 99 वर्षांकरता गेलाय. महसूल विभागाची कायद्याची चौकट तपासली तर गडाची विक्री कायद्याचा आधार घेत हुशारीनं केली गेली आहे. जिमिड्याच्या हाती आलेला यशवंतगडाचा सातबारा स्पष्ट होतोय की या गडावर कुठे किल्ला किंवा गड असल्याची नोंदच नाही. इचलकरंजीचे भाजप आमदार सुरेश हळवणकर आणि त्यांचे भाऊ महादेव हळवणकर यांना वीज चोरी केल्याप्रकरणी 3 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000 रुपये दंड ठोठवण्यात आलाय. भाजप आमदार सुरेश हळवणकर आणि त्यांचे बंधू महादेव हळवणकर यांनी गणेश यंत्रमाग उद्योग समूहासाठी वीज मीटरमध्ये फेरफार करून 20 लाखांची फसवणूक केली होती. त्यानंतर वीज मंडळानं इलेक्ट्रिसिटी ऍक्ट 2003 प्रमाणे कलम 135 आणि 138 नुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता. व्यापाऱ्यांनी नियमांचं पालन न केल्यास त्यांचे लायसन्स रद्द करू असा इशारा कृषीमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. औरंगाबादच्या जाधव मंडी भागात कार्बाईड पावडरच्या सहाय्यानं आंबे पिकवणाऱ्या व्यापाऱ्यांवर अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाई केली आहे. त्याबाबत ते बोलत होते. तसंच युरोपियन युनियननं आंब्याच्या प्रश्नावरील उपाययोजनांचं निरीक्षण न करताच आंब्याच्या आयातीवर बंदी घातली आहे. यासंदर्भात गरज पडल्यास युरोपात शिष्टमंडळ पाठवण्यात येईल अशी माहिती कृषीमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. नाशिक जिल्ह्यात लासलगावमध्ये 232 शेतकऱ्यांशी तब्बल 38 लाखांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी व्यापारी राधेश्याम सोनी आणि त्यांच्या पत्नी स्मिता यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कृषी उत्पन्न बाजार समितीचा सचिव बी वाय होळकर यांनी तक्रार दिली आहे. लासलगाव इथं सुदर्शन आणि कंपनीच्या संचालिका स्मिता सोनी यांचा आडत्याचा परवाना होता तर त्यांचे पती राधेश्याम यांचा व्यापाऱ्याचा सुदर्शन ट्रेडर्स या नावे परवाना होता. राधेश्याम यांनी पत्नीच्या सुदर्शन आणि कंपनीकडून शेतमालाची खरेदी केली होती.
महाविद्यालयीन विश्वास प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या आयआयटी जेईई मेन्स परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या परीक्षेत मुंबईचे कपिल वैद्य, पार्थ कोठारी, सिद्धार्थ गर्ग हे विद्यार्थी हायेस्ट स्कोरर आहेत. या परीक्षेला 13 लाख विद्यार्थी बसले होते, त्यापैकी 1.5 लाख विद्यार्थी जेईई ऍडव्हान्स परीक्षेसाठी पात्र झाले. या सर्वांची पुढची परीक्षा आता 25 मे रोजी होणार आहे. 2 वर्ष केलेल्या मेहनतीचं फळ मिळालं अशी भावना सिद्धार्थ गर्गनं व्यक्त केली आहे. अभिनेत्री पूनम पांडेला मीरा रोड पोलिसांनी शिवार परिसरातून ताब्यात घेतलं होतं. सार्वजनिक ठिकाणी अश्लील हावभाव आणि इशारे केल्याबद्दल पूनमला ताब्यात घेतल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. पोलीस ऍक्ट 110 आणि 117 नुसार कारवाई करून त्यानंतर तिला सोडून देण्यात आलं. याआधीही तिच्यावरती अशाच प्रकारची कारवाई करण्यात आली होती. करोड वारकऱ्यांचं दैवत असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बडवे उत्पातांची अखेरची न्यायालयीन लढाई आता संपली आहे. मंदिरातील वंश परंपरागत हक्काबाबतची बडवे उत्पातांची पुनर्विचार याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. बडवे आणि उत्पातांची मंदिराची मालकी न्यायालयानं 15 जानेवारीलाच फेटाळली होती. या निकालानंतर तिघांनी दाखल केलेल्या स्वतंत्र पुनर्विचार याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून पुनर्विचार करण्यास नकार दिला आहे. नालासोपारा पूर्वेकडील प्रगतीनगर इथं विजेच्या लपंडावानं हैराण झालेल्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून आपला रोष व्यक्त केला. मात्र संतप्त जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी हवेत गोळीबार केला. नागरिकांवर सौम्य लाठीमारही केला. प्रगतीनगर इथं ट्रान्सफॉर्मरचा 1 DO नादुरुस्त झाला होता. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांनी रस्त्यांवर येऊन विरार लिंक रोड बंद केला. नाशिक शहरातल्या 3,500 झाडांवर विकासाच्या नावाखाली टांगती तलवार आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं होणाऱ्या रस्ता रुंदीकरणात या झाडांचा अडथळा येतोय, त्यामुळे ती सध्या पालिकेच्या रडारवर आहेत. ही वृक्षतोड रोखण्यासाठी राष्ट्रीय हरित लवादाकडे याचिका दाखल करण्यात आली आहे. एक दिवस रंकाळ्यासाठी या महापालिकेच्या उपक्रमास कोल्हापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रंकाळ्याच्या स्वच्छतेसाठी सारं शहर उतरलं. घाणीच्या साम्राज्यामुळे रंकाळ्याला आलेला बकालपणा दूर करण्यासाठी दर 45 दिवसांनी ही मोहीम सुरू करण्याचा निर्णय पालिकेने घेतला आहे. मुंबई महापालिकेनं कामगारांसाठी मांडलेल्या 16 वसाहतींच्या इमारती धोकादायक असल्याचं जाहीर करून पालिका प्रशासन इथे राहणाऱ्या पालिका कामगारांना घरं रिकामी करण्यास सांगते. या कामगारांची माहूल चेंबूर इथं राहण्याची पर्यायी व्यवस्था केली असती तरी या कर्मचाऱ्यांचा त्याला विरोध आहे. धोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांची त्याच विभागामध्ये राहण्याची व्यवस्था करण्याची मागणी म्युनिसिपल मजदूर युनियननं केली आहे. महापालिका प्रशासनाच्या कामगार विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी घनकचरा व्यवस्थापन खात्यातील कर्मचारी आपल्या कुटुंबियांसमवेत 13 मे रोजी आझाद मैदानात धरणं आंदोलन करणार. गेल्या 350 वर्षांपासून बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळ इथं देशातील हवामान, पीक पाणी, देशाची सुरक्षा, राजकीय परिस्थिती, आरोग्य तसंच आर्थिक स्थिती या संदर्भाची भविष्यवाणी करण्यात येते. संपूर्ण राज्यात भेंडवळची भविष्यवाणी म्हणून याची ओळख आहे, त्यामुळे भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार देशात काय राजकीय बदल घडणार याची उत्सुकता लागली आहे. औरंगाबादच्या जाधव मंडी भागात कार्बाईड पावडरच्या सहाय्यानं आंबे पिकवणाऱ्या व्यापाऱ्यांवर अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाई केली आहे. तब्बल 13.5 क्विंटल आंबे या कारवाई जप्त करण्यात आलेले आहेत. प्रशासनानं धाडी टाकत 20 दुकानांमधून हे आंबे जप्त केले आहेत. उष्माघातानं चंद्रपुरात पहिला बळी घेतलाय. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील गणेश या 1.5 वर्षाच्या हत्तीच्या पिलाचा उष्माघातानं मृत्यू झालाय. 2013 गणेश जयंती आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी या पिलाचा जन्म झाला होता, म्हणून इथल्या कर्मचाऱ्यांनी लाडानं या हत्तीचं गणेश असं नाव ठेवलं होतं. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पासाठी 2 नवीन प्रवेशद्वाराचा शुभारंभ करण्यात आलाय. विशेष म्हणजे या प्रवेशद्वाराचं बुकिंग ऑनलाईन होणार असून आता सफारीसाठी पर्यटकांना वेटिंग लिस्टचा सामना करावा लागण्याची गरज पडणार नाही. ठाण्यातल्या अमर शर्मा या युवा खगोलशास्त्रज्ञाचं नाव अंतराळातल्या लघुग्रहाला देण्यात आलंय. अमेरिकेतले खगोल अभ्यासक डेव्हिड एच लेव्ही यांनी मंगळ आणि गुरु यांच्या मार्गातल्या लघुग्रहाला शर्मा 380607 असं नाव दिलंय. लेव्ही यांनी 2004 या उपग्रहाचा शोध लावलाय. आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या प्रख्यात ओडिसी नृत्यांगना कविता द्विवेदी यांनी यवतमाळ सारख्या ग्रामीण भागात येऊन भारतीय नृत्य परंपरा आणि महत्व याविषयी मार्गदर्शन केलं. यवतमाळच्या श्रीश्री संगीत नृत्य विद्यालयानं आयोजित केलेल्या शिबिरात त्यांनी लहान मुलं आणि नृत्य कलाकारांना भारतीय नृत्य कलेविषयी माहिती दिली.
आषाढी एकादशीसाठी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी 20 जूनला पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. ते 19 जूनला संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करेल. 9 जुलैला आषाढी एकादशी उत्सव आहे. पिंपरीमध्ये तुकाराम महाराजांच्या पालखीचा एकच मुक्काम झाल्यानं यंदा पिंपरी चिंचवडमध्ये रिंगण सोहळा होणार नाही. नरेंद्र मोदींच्या दूरदर्शनवरील मुलाखतीचं प्रकरण आता चांगलंच चिखळत झालंय. हा वाद समोर आल्यानंतर दूरदर्शनचे सीईओ जवाहर सरकार यांनी माहिती आणि प्रसारण मंत्री मनीष तिवारी यांच्यावरती टीका केली आहे. प्रसार भारतीच्या बोर्डमधील सदस्यांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी मनीष तिवारींना जबाबदार ठरवलं. दरम्यान मोदींनीही दूरदर्शनला व्यावसायिक स्वातंत्र्य राखता न आल्याबद्दल ट्विटरवरून खेद व्यक्त केलाय. दरम्यान मनीष तिवारींनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. लोकसभा निवडणुकीत आम्हाला आवश्यक जागा नक्की मिळतील. या जागा मिळाल्या नाहीत तर विरोधी पक्षात बसू, पण तिसऱ्या आघाडीला पाठिंबा देण्याचा प्रश्नच नाही असं काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी स्पष्ट केलं. राहुल गांधी यांनी अमेठी या त्यांच्या मतदारसंघात प्रचारसभा घेतली, त्यावेळी ते बोलत होते. आसाममध्ये कोक्राझार जिल्ह्यात बोडो अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात गेल्या 36 तासात मृतांची संख्या 32 पोहोचली असून हा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अद्यापर्यंत 23 मृतदेह हाती लागले असून यामध्ये महिला आणि लहान मुलांचाही समावेश आहे. कोक्राझारमध्ये झालेल्या हिंसाचाराला भाजपचे पंतप्रधानपदाचे उमेदवार नरेंद्र मोदीच जबाबदार असल्याची टीका कपिल सिब्बल यांनी केली आहे. मोदींमुळे देशात जातीयवादी वातावरण तयार झाल्याचं ते म्हणाले. तर गेल्या 14 वर्षांपासून आसाममध्ये काँग्रेसची सत्ता आहे, मात्र येथील सामाजिक तणाव थांबवण्यासाठी काँग्रेस सरकार अपयशी असल्याचा आरोप रविशंकर प्रसाद यांनी केलाय. गांधी घराण्यातील माय लेकींनी गरिबीचं दुःख कधीच पाहिलेलं नाही. लोकांना लुटून त्यांचा पैसा विदेशात नेणाऱ्या लुटारूंचं सरकार उलथवून टाका असं आवाहन करीत भाजपचे पंतप्रधानपदाचे उमेदवार नरेंद्र मोदींनी गांधी घराण्यावर घणाघात केलाय. राष्ट्रीय पुरस्कारांचं काल वितरण करण्यात आलं. ज्येष्ठ गीतकार दिग्दर्शक गुलजार यांचा दादासाहेब फाळके पुरस्कारांना गौरव करण्यात आला. गुलजार साहेबांच्या नावाची घोषणा झाल्यावर सर्व सभागृहानं गुलजार यांना स्टँडिंग ओव्हेशन दिलं. त्याशिवाय राष्ट्रीय पुरस्कारात यंदा येलो, फँड्री, अस्तू, आजचा दिवस माझा या मराठी चित्रपटांनीही बाजी मारली. येलोमधल्या भूमिकेसाठी गौरी गाडगेला ज्युरींचे विशेष पुरस्कार राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्या हस्ते देण्यात आला. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.